Welcome once again, student. Let's continue the poem Cherry Tree by Raskin. Before going to start the second part, try to remember the first one. See, page number 67. I went away next year, spent a season in Kashmir, came back thinner, rather poor, but richer by a cherry tree at my door. See this stanza. I went away next year, spent a season in Kashmir. Next year, the poet went away to spend his holiday in Kashmir. See here, season means holidays. Poet went in Kashmir to spend his holiday next year. Came back thinner, rather poor, but richer by a cherry tree at my door. But when the poet returned back, पण जेव्हा कवी काश्मीरमध्ये त्याची सुट्टी एन्जॉय करतो आणि परत येतो. पहा, काश्मीर इज द पॅराडाईस ऑन द अर्थ. ओके, काश्मीरला आपण पृथ्वीवरचं नंदनवन असं म्हणतो. नंदनवन म्हणजे काय, तर सौंदर्यानं युक्त असलेलं. म्हणजे काश्मीरला पाहिल्यानंतर खरं तर कवी तृप्त व्हायला पाहिजे. ओके, पण कवी म्हणतो मी जेव्हा घरी येतो ॲट दॅट टाईम, सी हाऊ वॉज हिज कंडिशन, केम बॅक थिनर, रादर पुअर. सी द लाईन ऑफ see the meaning of this line. When the poet returned back, he was rather thinner, poor. See the meaning of the word thinner and poor. See here, thinner means physically and mindly tired, and poor, here poor means it tells us about the money. Means when he returned at that time, he was not having, means he has not enough money or not having much money. म्हणजेच कवी जेव्हा काश्मीरहून परत येतो तेव्हा तो शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या थकलेला असतो. त्याचबरोबर त्याची आर्थिक परिस्थितीसुद्धा बऱ्यापैकी हलाखीची झालेली असते. बट रिचर बाय अ चेरी ट्री ॲट माय डोअर. But when the poet saw his own cherry tree in front of his house, at that time he became a rich person. Rich here, rich means थकलेलं त्याचं मन, शरीर प्रफुल्लित होतं. त्याला खूप आनंद होतो. का, तर त्यानं लावलेलं चेरी ट्री जे होतं ते खूप बहरलेलं होतं किंवा त्याची चांगली वाढ झाली होती. आणि ते पाहिल्यानंतर कवीला आलेला थकवा, मग तो शारीरिक असेल मानसिक असेल, कवी म्हणतो अचानकपणे नाहीसा झाला. बट रिचर बाय अ चेरी ट्री ॲट माय डोअर मीन्स इन द अबव लाईन वी फाइंड दॅट द पोएट वॉज थिनर अँड पुअर. बट सी द फॉलोइंग लाईन टेल्स अस दॅट ही बिकेम अ रिच पर्सन. वरच्या लाईनमध्ये कवी गरीब आर्थिकदृष्ट्या असेल किंवा शारीरिकदृष्ट्या मानसिकदृष्ट्या थकलेला होता, पण त्याच्याच खालच्या लाईनमध्ये आपल्याला तो समृद्ध झालेला पाहायला मिळतो. अँड व्हॉट वॉज द रिझन? द रिझन वॉज हिज चेरी ट्री. नाव सी हाऊ वॉज द चेरी ट्री, दॅट्स वाय द पोएट बिकेम अ रिच पर्सन. 6 feet हाय माय ओन डार्क चेरी. कवीने लावलेलं ते रोपटं आता जवळजवळ 6 फूट उंचीचं झालं होतं. अँड इट वॉज डार्क, हॅविंग कलर्स ग्रीन, रेड, अँड आय कुड स्केअर्सली बिलीव्ह इट अ बेरी. आणि त्याच्याही पुढची गोष्ट म्हणजे कवी म्हणतो माझा विश्वासच बसत नव्हता. स्केअर्सली मीन्स हार्डली or certainly not.
इट अ बेरी. बेरी मीन्स स्मॉल फ्रूट्स. कवी म्हणतो त्या वृक्षाला छोटी छोटी फ्रूट्स फळं लागली होती आणि माझा याच्यावरती विश्वासच बसत नव्हता. ही वॉज सर्टनली नॉट बिलिव्हिंग दॅट his cherry tree was with small fruits. Now see the next line. Ripen and jeweled in the sun. आणि काही दिवसानंतर ही छोटी छोटी फळं ही काय झाली, रायपन परिपक्व झाली. आणि परिपक्व झालेल्या चेरीच्या फ्रूट्सचा कलर आपल्याला माहिती आहे कसा असतो, डार्क रेड अँड हॅविंग शाईन्स इन द सनशाईन. सनशाईनमुळे त्या ठिकाणी ही लाल रंगाची फळं चकाकताना दिसतात. आणि कवी त्याला कशाची उपमा देतो, इट वॉज लुकिंग लाईक ज्वेल्ड. ज्वेल्ड म्हणजे रत्न, आपल्याला माहिती आहे, तर त्या रत्नांसारखी चकाकताना ती त्या ब्रँचवरती दिसत होती. हंग फ्रॉम अ ब्रँच जस्ट वन. आणि त्या ब्रँचला ती लटकताना कवीला आकर्षक दिसत होती. हिअर ज्वेल्ड मीन्स अट्रॅक्टिव्ह. अँड नेक्स्ट इयर देर वेर ब्लॉझम्स स्मॉल, पिंक, फ्रॅजिल, क्विक टू फॉल, ॲट द मेरेस्ट ब्रीथ, द स्लीपिएस्ट ब्रीज. नाव सी द नेक्स्ट इयर. आणखी पुढच्या वर्षी कवी म्हणतो हा वृक्ष फुलांनी बहरला होता. There were blossoms small. Blossoms means flowers that bloom on trees. म्हणजे फुलांचा बहर या वृक्षाला पुढच्या वर्षीही आला होता. And see how were the blossoms, that is flowers of the cherry, pink, fragile, quick to fall. या वृक्षाची फुलं जी होती ती कवी म्हणतो कशी होती, पिंक, हॅविंग पिंक कलर. कलरमध्ये तो पिंक कलर. अँड फ्रॅजिल. फ्रॅजिल मीन्स ब्रेकेबल, म्हणजे हात लावला की पडतील अशी नाजूक. क्विक टू फॉल. ॲट द मेरेस्ट ब्रीद. ॲट द मेरेस्ट ब्रीद, द स्लीपिएस्ट ब्रीज. सियर ब्रीद म्हणजे श्वास घेणं. कवी म्हणतो मी जेव्हा या वृक्षाजवळून जात असे तेव्हा अतिशय प्लीजंट स्मेल कवी अनुभवत असे. द स्लीपिएस्ट ब्रीज. सी द मिनिंग ऑफ दिस वर्ड. स्लीपिएस्ट ब्रीज मीन्स फिलिंग ग्रेट हॅपीनेस और ग्रेट कम्फर्ट. कवी म्हणतो या फुलांचा जेव्हा मी सुगंध घेत असे तेव्हा मला खूप समाधान, खूप आनंद होत असे. See the next stanza. I lay on the grass at ease, looking up through leaves at the blue blind sky, at the finches as they flew and flitted through the dappled green. See, these 4 lines tells us about the great ecstasy of poet. I lay on the grass at ease. At ease means comfortably. आणि कवी सायंकाळच्या वेळेस या वृक्षाच्या छायेमध्ये जेव्हा आनंदाने पहुडलेला असतो, at that time he was looking up through leaves at the blue blind sky. आणि वृक्षांच्या पानामधून त्या चेरी ट्रीच्या लीव्ज हिरव्यागार पानामधून जेव्हा तो आकाशाकडे बघतो, ॲट दॅट टाईम सी हाऊ वॉज द स्काय. इट वॉज ब्ल्यू अँड ब्लाइंड स्काय. ब्लाइंड मीन्स ब्लॅक. निळ्या काळ्या रंगाचं आकाश त्याला त्या हिरव्या पानामधून पाहायला मिळतं. ॲट द फिंचेस ॲज दे फ्ल्यू. अँड द नेक्स्ट थिंग दॅट इज फिंचेस. फिंचेस मीन्स स्मॉल पॅसरीन बस्ट, दॅट इज सिंगिंग बर्ड. फिंचेस म्हणजेच गीत गाणारे पक्षी जे त्या वृक्षावरती बसत होते तेही कवीला दिसत होते. बट सी हाऊ वेर द फिंचेस.
They flew and fleeted through the dappled green. See here, dappled means having dark or light patches of various colors. पहा, कवी त्या हिरव्यागार गवतावरती पहुडलेला आहे आणि आकाशाकडे पाहताना त्याला वेगवेगळे रंग दिसतात. जसं की द कलर ऑफ द स्काय वॉज ब्ल्यू अँड ब्लॅक, द कलर ऑफ द लीव्ज that is green, and the of flowers or cherries or the fruits of cherries have red color. जसे वेगवेगळ्या कलरचे पॅचेस त्याला दिसत होते. आणि या वेगवेगळ्या रंगांमधून फिंचेस, सिंगिंग बर्ड, they were fleeted. Fleeted means moving quickly from one place to other. म्हणजे एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती ते उड्डाण करताना कवीला उडताना दिसत होते. While bees in an ecstasy drank of nectar from each bloom, and the sun sank swiftly and the stars turned in the sky. See, these lines tells us again the other objects of nature. The bees, मधमाशा काय करत होत्या? In an ecstasy. Ecstasy means feeling of great happiness. आनंदामध्ये काय करत होत्या? Drank of nectar from each bloom. Bloom means flower. चेरी ट्रीच्या त्या फुलांमधून त्या आनंदाने मध चाखण्याचं काम करत होत्या आणि हे दृश्य कवी पाहत होता. And the sun sank swiftly. It was evening time. The sun sank swiftly. आणि बघता बघता सूर्यास्तसुद्धा झाला होता. And the stars turned in the sky. आणि आकाशामध्ये तारे दिसू लागले होते. And moon moths and singing crickets, and I praised night and stars and tree that small the cherry grown by me. The next interesting thing, and that was moon moths and singing crickets. Moon moths means nocturnal insect. पहा, हा एक इन्सेक्ट आहे, याला पतंग असं आपण म्हणतो. तर हा इन्सेक्ट मून मॉथ्स अँड द नेक्स्ट वन सिंगिंग क्रिकेट्स. क्रिकेट्स इज ऑल्सो ॲन इन्सेक्ट. त्याला रातकिडे म्हणतो पहा आपण. तर हे रातकिडे, पतंग कवीला इकडून तिकडे उडताना दिसू लागले होते. अँड हे सगळे आपापले काम करत असताना कवी म्हणतो मी सुद्धा माझं काम करत होतो. अँड व्हॉट वॉज हिज वर्क? प्रेज नाईट अँड स्टार्स अँड ट्रीज. द पोएट्स माइंड वॉज ऑल्सो सिंगिंग अबाउट नाईट, स्टार्स अँड हिज ओन ट्री that small the cherry grown by him. आणि काही दिवसापूर्वी, वर्षापूर्वी लावलेल्या आपल्या चेरीच्या सानिध्यामध्ये कवीचे मनसुद्धा आनंदाने गाऊ लागले होते. द पोएट वॉज ऑल्सो एन्जॉईंग द ग्रेट एक्स्टसी हॅपीनेस ऑफ हिज लाईफ. Okay, I hope all of you understood the poem. So just we have seen the explanation of the poem. In our next video we are going to learn about the poetic devices of the poem. Okay, thank you.